तर सरकारचं, प्रशासनाचं, सर्व संबंधित अधिकाऱ्यांचं आणि त्या भ्रष्टाचारी लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय संदेशजी पारकर यांनी आजचा हा लॉंग मार्च आयोजित केलेला आहे। त्यांना सहकार्य करायला माननीय आमदार वैभवराव नाईक आहेत, आदरणीय सतीश सावंत आहेत, आदरणीय अतुल रावराणे आहेत, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सतीश सुशांत नाईक आहेत, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादा पाटणकर आहेत, दादा मिया पाटणकर आहेत, आनंद पिळणकर आहेत, वंचित बहुजन आघाडीचे महेश परुळेकर आहेत, काँग्रेसचे सन्माननीय नेते मंडळी आहेत, वाहतूकदारांचे प्रतिनिधी शिवाजीराव घोगळे आहेत, मुरलीधर रावराणे आहेत। या सर्वच या जिल्हावासियांनी, जिल्ह्याच्या महत्वाच्या लोकांनी संदेशभाई पारकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं ठरवलं आणि सकाळी 10 वाजता स्वर्गीय आमदार ए.पी. सावंत यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शहीद विलास साळसकर यांच्या, विजय साळसकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आज वैभववाडीपर्यंत हा लॉंग मार्च आलेला आहे। हा नादवड्यापर्यंत हा लॉंग मार्च झालेला आहे। माननीय संदेशभाई पारकर यांनी लॉंग मार्चचा इशारा दिल्यानंतर मागील आठवड्यामध्ये अधिकाऱ्यांची मी बैठक घेतली आणि त्यांना निक्षून सांगितलं की राजकीय दबावापोटी जनतेच्या जीवाशी खेळण्याचं जर काम करत असाल तर दबाव टाकणारे राजकीय पुढारी पळून जातील, तुम्हाला मात्र जनतेच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल। तातडीने रस्त्याचं काम चालू झालं नाही, केवळ थूकपट्टी करण्यासाठी नाही, मलमपट्टी करण्यासाठी नाही, सिमेंट कॉन्क्रीटचा हा 21 किलोमीटरचा रस्ता आहे, हा दर्जेदार पद्धतीने झाला पाहिजे। तो सुरू करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे आणि जर अधिकाऱ्यांनी हा काम तातडीने सुरू केलं नाही तर केवळ हा संदेशबाईंच्या मार्गदर्शनाचा पहिला टप्पा हा आंदोलनाचा असेल, पुढच्या अनेक टप्पे उग्र आंदोलनाचे असतील आणि त्याच्यामध्ये अधिकारी भरडले जातील याची कल्पना अधिकाऱ्यांना आम्ही दिलेली आहे। आणि म्हणून काही ठिकाणी काम चालू झालेलं आहे, त्या कामाचं स्वागत करतो, याचा अर्थ आम्ही गप्प बसणार नाही। एक एक ठिकाणी कासवाच्या गतीने काम करून चालणार नाही, अनेक ठिकाणी एकाच वेळेला काम चालू झालं पाहिजे। एप्रिलच्या अगोदर संपूर्ण रस्ता पूर्ण झाला पाहिजे हे अधिकाऱ्यांना आम्ही निक्षून सांगितलेलं आहे आणि त्याचा गांभीर्याने विचार अधिकाऱ्यांनी करावा अशा पद्धतीची विनंती करतो। आज एवढ्या मोठ्या संख्येने आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर स्थानिक ग्रामस्थ, प्रत्येक गावातले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक एवढ्या मोठ्या संख्येने या लॉंग मार्च मध्ये सहभागी झाले। तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि ही पदयात्रा आता नादवड्यापर्यंत जाणार आहे। सर्वांनी या पदयात्रेमध्ये अशाच पद्धतीने सहभागी व्हा अशी विनंती आपल्याला करतो। आम्हाला मात्र मालवणला एक दुसरी महत्वाची सभा असल्यामुळे मी आणि माननीय वैभव नाईक मालवणच्या सभेला जाणार आहोत, परंतु रस्त्याचा प्रश्न संदेशभाईंनी जो हाती घेतलेला आहे तो कदापि मागे राहू देणार नाही, हा एक आश्वासन नवे शब्द संदेशभाई पारकरना देऊन मी रजा घेतो। धन्यवाद। जय जय महाराष्ट्र। असा काय
असा मला दिसणार का ते गाडीत ना काय चला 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 गाडीत नाही आहे घरी राहतात चला चालूया चला चालूया घरी राहतात चला चालूया आता नाजवड्यापर्यंत बघताय काय चालू आहे का बघा तिकडं रेकॉर्डिंग पण केलं चालतं ना मध्ये हॅलो हा मी काय म्हणतो रे अरे अरे माझा कॅमेरा चालू अरे आता त्या मी कसं फोन उकला नाही गर्दीत त्या हो फोन लावतो त्याने फोन केला का बेळेकर चुकवत अरे जरा जरा असं धरून मी तंबाखू माझे असं हलू नका लाईव्ह चालू आहे तसंच कोणता या कोकण लाईव्ह आपण सिंधुदुर्ग लाईव्ह मेलंय त्या करू चलून मेलंय मिळवणार बघ आता जाऊन मिळवतो मला कुठून म्हणा शूटिंग करणार मेले करायचं तर तुला तुला चेक कर पासा जा भैया
कॅमेरा चालूच असून ना. रेकॉर्डिंग झालंय सगळं मध्ये दाखवू शकतो ना. रेकॉर्डिंग झालंय का. काढ. तापला बघा किती. ते चार्जिंग करा. चार्जिंग संपते. पण करू